नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे टेक्निकली एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। आजचा जो व्हिडिओ आहे अगदी कडक झालेला आहे, तुम्हाला मी थोडा वेळात दाखवतोच। तर व्हिडिओ चालू होण्याआधी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, कारण की मी जे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ कसे बनवाल, म्हणून व्हिडिओ जराही न मिस करता शेवटपर्यंत नक्की बघा। आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करता, मी अशी अपेक्षा करतो। आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल पण आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा। आणि साईडला जे तुम्हाला एक बेल आयकॉन दिसते त्याला क्लिक करून एक तुम्हाला ऑल नाव दिसते त्याला क्लिक करा, ठीक आहे। त्याने काय होईल, मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल। आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये पण नक्की सांगा। आता तुम्हाला आपला डेमो व्हिडिओ दाखवतो आणि तो डायरेक्ट काइनमास्टर ॲपमध्ये। तर काइनमास्टर ॲपमध्ये आल्यानंतर प्लसवर करायचं आहे, तर तुम्हाला उजव्या साईडला एक बॉक्स हवा रेशो दिसत असेल त्याला इथं सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये जाऊन इथे काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे। या आपण काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घेतली ड्युरेशन होती तिथं आपल्याला 20 सेकंडपर्यंत केल्याच्यानंतर आता तुम्हाला एकदम चालू राहायचं आहे। व्हिडिओवरती क्लिक करून ज्या काय फोल्डरमध्ये तुमच्यावाला गाणे असेल त्या गाण्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे। तर गाणं मी ते शोधून घेतो आणि ॲड करतो, कुठेतरी होते ठीक आहे, ॲड झालेलं आहे। आता मी काय करतो, या गाण्याला प्ले करतो आणि जिथे जिथे बीट वाटली पण मार्क देतो। मार्क देण्यासाठी हे जे क्षेत्राला दिसत आहे त्याला क्लिक करायचं आहे, ते मग पट्टी जांभळ्या कलरची होईल त्याचा आपण मार्क देतो, ठीक आहे। आता मी गाणं प्ले करतो आणि मार्क देतो, बघा मी कसे मार्क देतो आता। ठीक आहे, असं काय झालेलं आहे। त्याच्यानंतर जे आपला एकदम पहिला मार्क आहे तिथे यायचा, आपला एकदम पहिला मार्क तशी आहे तुम्ही बघू शकता। आणि त्याच्या खालचं जे काळ्या बॅकग्राऊंड आहे त्याच्या काळ्या बॅकग्राऊंडला क्लिक करायचं आहे। तुमच्या उजव्या साईडला एक कैचीचं ऑप्शन दिसते, कैचीवरती क्लिक करायचं आहे आणि 2 नंबरला इथे तुम्हाला ट्रिम टू टेम्पलेटचं ऑप्शन दिसते, तिथे क्लिक करून राईट करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला एकदम चालू राहायचं आहे, क्लिअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे PNG आहे त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही जो डाउनलोड करा। इथं जे इन ॲनिमेशन दिसते तिला क्लिक करायचं आहे, तुम्हाला इथं स्लाईड अप करायचं आहे। स्लाईड अप झाल्यानंतर त्याचे जे ओव्हरऑल ॲनिमेशन आहे त्याला क्लिक करायचं आहे, तुम्हाला इथं ड्रिफ्टिंगवर करायचं आहे। त्याच्यानंतर बॅक यायचं आहे, त्याचे जे आउट ॲनिमेशन आहे त्याला स्लाईड अप करायचं आहे, ठीक आहे। आणि त्याची जे ड्युरेशन आहे आपलं काळा बॅकग्राऊंड आहे त्याचं 2 करून घ्यायचं आहे। मग असं काय झालं त्यानंतर आपलं जे काळा बॅकग्राऊंड आहे त्याचे एंडिंग करून जायचं आहे। आता तुमच्या डाव्या साईडला एक सेटिंगचं ऑप्शन दिसते, सेटिंगला क्लिक करायचं आहे आणि एकदम खाली एडिटिंग नाव राहते तिथं क्लिक करायचं आहे। इथं तुम्हाला डिफॉल्ट ड्युरेशन फोटो क्लिप 2.5 वर घ्यायची आहे आणि एकदम खाली तुम्हाला डिफॉल्ट बॅनर झूम मोड करून फोटो क्लिप स्क्रीनवर क्लिक करून राईट करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला मीडियावरती क्लिक करायचं आहे। मीडियावर क्लिक झाल्यानंतर डाउनलोडवर जाऊन जे काय तुमच्यावर फोटो असतील त्या फोटोला इथं ॲड करून घ्यायचं आहे। 2-3 फोटो आगाऊ ठेवूया आपण, ठीक आहे। असं काय झाल्याच्या नंतर आपलं जे पहिला मार्क आहे इथे तुम्ही बघू शकता। तुम्हाला काय करायचं आहे, ज्या खालचं जे प्लस आहे त्या प्लसला क्लिक करायचं आहे। प्लसला क्लिक झाल्यानंतर तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन पेज येईल, तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन डाउनलोड करावं लागेल, त्याचं नाव आहे ॲक्सेलरेशन। हे जर तुमच्या ह्याच्यात नसेल तर तुम्ही एकदम खाली जाऊन गेटवरच्या ऑप्शनवर जाऊन मोबाईलचा नेट ऑन करून डाउनलोड करा। इथं तुम्हाला 3 नंबर द्यायचा आहे, 3 नंबर दिल्याच्यानंतर इथं टायमिंग चार्ज द्यायला इथं 1 वर ठेवायचं आहे, 1 वर ठेवल्यानंतर राईट करायचं आहे। बरोबर आपल्या मागच्या खाली ट्रान्झॅक्शन आलं पाहिजे अशा पद्धतीने इथं सेट करायचं आहे, ठीक आहे। त्याच्यानंतर राईट करायचं आहे। मग त्या फोटोला क्लिक करायचं आहे, याची ड्युरेशन आपला 3रा मार्क आहे त्याच्या पुढे न्यायची आहे, 2ऱ्या मार्कवर नाही न्यायची, 3ऱ्या मार्कवर न्यायची। मी तुम्हाला 2ऱ्या मार्कवर काय करायचं आहे तुम्हाला थांबून सांगतो, ठीक आहे। तुम्हाला कशी म्हणजे याची 3ऱ्या मार्कवर नेली आणि त्याच्या पुढच्या फोटोची 5व्या मार्कवर न्यायची, ठीक आहे। तर विषम संख्या धरून फोटोला ॲड करायचं। त्याच्यानंतर याच्यासुद्धा खालच्या प्लसला क्लिक करायचं आहे, प्लसला क्लिक झाल्यानंतर डबल तुम्हाला जायचं आहे ॲक्सेलरेशनमध्ये।
ॲक्सलरेशनमध्ये गेल्याच्यानंतर 3 नंबर द्यायचा आहे आणि याचीसुद्धा टायमिंग घ्यायला 1 वर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. बराबर मार्कच्या खाली ट्रान्झॅक्शन आलं पाहिजे अशा पद्धतीने सेट करायचं आहे. पुन्हा साईडच्या फोटोला क्लिक करायचं आहे आणि 5व्या मार्कवर घ्यायचं आहे. 5व्या मार्कवर घेतल्याच्यानंतर पुन्हा त्या प्लसला क्लिक करायचं आहे. डबल जायचं आहे तुम्हाला ट्रान्झॅक्शनमध्ये ॲक्सलरेशन नावाचं आणि तुम्हाला इथं वापस द्यायचं आहे 3 नंबर. ठीक आहे. त्याच्यानंतर ही सुद्धा जी टायमिंग आहे दिलेलं आहे ते 1 सेकंडपर्यंत करायचं आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. बरोबर मार्कच्या खाली आपलं ट्रान्झॅक्शन आलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला इथं सेट करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा साईडच्या फोटोला क्लिक करायचं आहे आणि हे सुद्धा ड्युरेशन आहे आता किती 7व्या नंबरच्या मार्कवर घ्यायची आहे. पुन्हा त्याच्या खालच्या प्लसला क्लिक करायचं आहे. प्लसला क्लिक झाल्यानंतर डबल जायचं आहे आपल्या ट्रान्झॅक्शनमध्ये ॲक्सलरेशन नावाच्या त्याच्यात जाऊन तुम्हाला इथं 3 नंबर द्यायचा आहे आणि सुद्धा जी टायमिंग आहे इथं याला 1 वर घ्यायचं आहे. 1 वर घेतल्याच्यानंतर राईट करायचं आहे. बरोबर मार्कच्या खाली ट्रान्झॅक्शन आलं पाहिजे अशा पद्धतीने सेट करायचं आहे. पुन्हा साईडच्या फोटोला क्लिक करायचं आहे. इकडे 9व्या मार्कवर त्याची मार्कपर्यंतची ड्युरेशन घ्यायची आहे आणि पुन्हा त्याच्या खालच्या फोटोला क्लिक करायचं आहे आणि डबल तुम्हाला म्हणजे प्लसला खालच्या प्लसला आणि डबल द्यायचं आहे तुम्हाला ॲक्सलरेशनमध्ये आणि तुम्हाला इथं 3 नंबर द्यायचा आहे आणि याचीसुद्धा जी टायमिंग ह्याला 1 वर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. बरोबर मार्कच्या खाली ट्रान्झॅक्शन आलं पाहिजे अशा पद्धतीने सेट करायचं आहे आणि इकडचे फोटो आहे तर डिलीट करून टाकायचं आहे कारण की जे आपल्या व्हिडिओ आहे ते 20 सेकंडपर्यंत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता काय करायचं तुम्हाला सांगतो मी. हे वाली मार्क्स आहे हे 2रा मार्क 4था मार्क 6वा मार्क 8वा मार्क 10वा मार्क इथं काय करायचं आहे आधी या 2ऱ्या मार्कवर यायचं आहे. ठीक आहे. कुठंशी या 2रा मार्क इथं आहे. ठीक आहे. आल्याच्यानंतर इथं तुम्हाला लेअरवर क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक करायचं आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये जाऊन इथे पांढऱ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. पांढऱ्या कलरच्या बॅकग्राऊंडला चांगल्या प्रकारे पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे आणि असा थोडंसाच भाग म्हणजे हे बघा असं थोडंसं साईडला घ्यायचं आहे आणि तुमच्या उजव्या साईडला कैचीवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं स्प्लिटेड प्लेटचे एक ऑप्शन दिसते जिथं क्लिक करून राईट करायचं आहे. मग पुन्हा याला होल्ड करून आपला जे 4था मार्क कुठंशी आहे तिथं न्यायचं आहे. 4था मार्क इथंशी आहे. मग पुन्हा याला क्लिक करायचं आहे आणि याचासुद्धा थोडासा असा पार्ट घ्यायचा आहे. ठीक आहे. असा आणि यालासुद्धा कैचीवर क्लिक करून प्लेट करून घ्यायचं आहे. पुन्हा ह्याला होल्ड करून आपलं जे 6वा मार्क आहे तिथं न्यायचं आहे. 6व्या मार्कवर नेल्याच्यानंतर याचासुद्धा असा थोडासा पार्ट घ्यायचा आहे. पुन्हा त्याला क्लिक करून कैचीवर क्लिक करून प्लेट करायचं आहे. पुन्हा याला होल्ड डाऊन करून जिथं 8व्या नंबरचा मार्क आहे तिथं घ्यायचा आहे आणि याचासुद्धा थोडासा फरक दिसला पाहिजे अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि त्याला क्लिक करून कैचीवर क्लिक करून प्लेट करायचा आहे आणि राहिलेला एक मार्क आहे शेवटला तिथे याला घ्यायचा आहे. घेतल्याच्यानंतर थोडंसं अलीकडे घ्यावं लागेल आणि याचासुद्धा असं थोडंसा पार्ट दिसला पाहिजे म्हणून थोडंसं पार्ट घ्यायचं आहे आणि कैचीवर क्लिक करून प्लेट करायचं आहे आणि जे उरलेलं राहिलं आहे ते डिलीट करून टाकायचं आहे. ठीक आहे. असं काय झाल्यानंतर आपले फोटो कुठून चालू होते तिथं यायचं आहे. इथून फोटो चालू होते तुम्हाला इथं लेअरवर क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे एक PNG आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे. तुम्ही तिथून डाउनलोड करायला चांगल्या प्रकारे पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे. तुमच्या उजव्या साईडने एकदम खाली स्क्रोल डाऊन करून ब्लेंडिंगवरती क्लिक करून स्क्रीनमध्ये करायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला बॅक यायचं आहे. एक ब्लेंडिंगच्यावर तुम्हाला ॲडजस्टमेंट नाव दिसते. ॲडजस्टमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि याच्या एकदम खाली स्क्रोल डाऊन करून हुई दिसते. त्याच्या हुईला -66 घ्यायचं आहे आणि इथं कॉन्ट्रॅक्ट दिसते. ठीक आहे. हे 2 नंबरचं गाव येते. ठीक आहे. यालासुद्धा इथं +3 वर घ्यायचं आहे आणि याचीसुद्धा जी ड्युरेशन आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. पुन्हा त्या पॉईंटवर यायचं आहे जिथून आपण PNG घेतली तिथं आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन जे आपण हे घेतली होती इमोजी PNG त्याला इथं क्लिक घ्यायचं आहे. घेतल्याच्यानंतर याला लहान करायचं आहे. लहान झाल्याच्यानंतर एका कोणत्या चांगल्या प्रकारे लावायचं आहे. लावल्याच्यानंतर आता इथं याची ड्युरेशन आधी शेवटपर्यंत करून घेऊया. शेवटपर्यंत झाल्याच्यानंतर म्हणजे असं सेंटर पॉईंटला यायचं आहे इथं. ठीक आहे. आल्याच्यानंतर तुम्हाला इथं एक हे चाबीचं ऑप्शन दिसते. चाबीवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या उजव्या साईडला 0वर प्लस दिसते तिथं क्लिक करायचं आहे आणि याला असं इकडच्या साईडनं घ्यायचं आहे. ठीक आहे. इकडच्या साईडने घेतल्याच्यानंतर पुन्हा याच्या एंडिंग पॉईंटवर यायचं आहे. 0वर प्लसवर क्लिक करायचं आहे. पुन्हा होतं तिथं इकडच्या साईडने याला घेऊन यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. तर असं काय झाल्याच्यानंतर आता तुम्हाला एकदम चालू करायचं आहे म्हणजे जे आपलं काळं बॅकग्राऊंड आहे तिथं सुद्धा समोर आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे इफेक्ट आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्ही तिथून डाउनलोड करा. याला चांगल्या प्रकारे पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे. पूर्ण स्क्रीनवर झाल्याच्यानंतर तुमच्या उजव्या साईडने एकदम खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि ब्लेंडिंगवरती क्लिक करून स्क्रीनमध्ये करायचं आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. तर असं काय झाल्यानंतर झालेला आहे व्हिडिओ तुम्ही डेमोमध्ये बघला अगदी तसा. व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करता मी अशी अपेक्षा करतो आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल पण आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल
तर आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि आता टेक्नॉलॉजीचे मराठी व्हिडिओ येत असतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये पण नक्की सांगा. तर चला आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.